हॅलो माय ब्युटिफुल फॅमिली, गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमी जर खुश राहायचं असेल ना तर थोडंसं स्वार्थी व्हावं लागतं. आय नो की हे सगळं ऐकायला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, पण हीच रियालिटी आहे. लाईफमध्ये आपण कधी ना कधी एका अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा पोझिशनवर जातो की तिथे केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक गोष्टीमध्ये खुश ठेवणं आपल्याला तेवढं मॅटर नाही करत. आणि ज्या वयामध्ये आपल्याला हे कळायला लागतं तर तिथूनपासूनच आपल्या हॅपीनेसची जर्नी चालू होते. आयुष्याच्या आपल्या या टप्प्यामध्ये आपण आपल्या विचारांना समजून घेऊ इच्छितो, त्यांना प्रोसेस करू इच्छितो, प्रत्येक गोष्टीला एक्सप्लेन न करता प्रत्येक गोष्ट फील करू शकतो. त्यांच्या बोलण्यालाही आपल्याला फिल्टर करता येतं आणि आपल्याला हेही बोलता येतं की तुम्ही जर मला वाईट वाईब्स देत असाल तर माझ्याकडून ही चांगल्याची अपेक्षा करू नका. आणि जेव्हा सगळं काही ठीक नसतानाही ठीक कसं राहायचं हे आपल्याला जेव्हा कळतं, तेव्हा कोणतीच परिस्थिती, कोणतीच सिच्युएशन आपल्याला बॅड फील करून देऊ शकत नाही. ही नेहमीची रोजची कामं, रोजच्या जबाबदाऱ्या आपण अगदी आवर्जून आणि तेवढ्याच जबाबदारीनं मॅनेज करतो, पण कधीकधी आपले थॉट्स जे असतात ना त्यांची मॅनेजमेंट राहूनच जाते. सो आशा करते की हा आजचा छोटासा पॉझिटिव्ह थॉट आपल्या ह्या थॉट मॅनेजमेंटला थोडीशी हेल्प करेल. चला तर मग आपल्या बोलत आपल्या घरातली जी डेलीची कामं आहेत ती झालेली आहेत. तुम्ही पण आता टाईम मशीनमध्ये बसा आणि सकाळी आज मी डब्यांमध्ये काय बनवलं होतं ते बघून या. रात्री ना मी झोपायच्या अगोदर हा जो घेवडा असतो ना हिरवावाला, तर तो मी कट करून ठेवला होता. कधी कधी काय होतं, जर आपण आदल्या रात्री ठरवलं नाही की मला उद्या काय बनवायचं आहे, तर ना बरेच वेळेला ते बनवण्यापेक्षा ते काय करू ह्या विचारामध्ये जितकं थकायला होतं ना, तेवढ्यामध्ये त्याच्यासारखं आपण बरंचसं बनवू शकतो असं वाटतं. म्हणून थोडंसं बाकी आठवड्याची मील प्लॅनिंग करणं हे असं काही गरजेचं नाही. बस तुम्ही एक दिवस आधी की उद्या काय करणार आहे हे जर आपण ठरवून ठेवलं तर आपला असा पुढचा दिवस जो असतो तो इझी जातो, कारण त्या दिवसाची प्रिपरेशन आपण अगोदर थोडीशी करून घेतो. सो इथे ना मी अर्धा किलो हा जो घेवडा आहे ना तो रात्री व्यवस्थित स्वच्छ आतमध्ये बगळीतला चेक केला, त्यानंतर त्याला कट करून ठेवला होता. त्यात हे दोन मिडियम साईजचे टोमॅटो, दोन बटाटे घेतलेत, कारण भाजी आपण फक्त घरच्यासाठी नाही खानावळीसाठी करते तर ते पुरली पण पाहिजेत. एक मोठ्या साईजचा आणि एक मिडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तर हे सगळं मी आता कट करून घेते. सकाळी उठल्यानंतर हे भाजी वगैरे कट करणं पॉसिबल नसतं, कारण माझा एक टिफिन जो असतो ना तो सकाळी मला लवकर द्यायचा असतो, म्हणजे 8 ते 8:30 मग तोपर्यंत ना सगळं जेवण झालं पाहिजे. आणि कधीकधी असं होतं की एक भाजी असते ती माझी सकाळी जो लवकर एक टिफिन देते आणि दुपारी जे 1 वाजता टिफिन देतं त्यांना पुरून जातं, पण कधीकधी भाजी तेवढी नसते तर मी कधीकधी 2 भाज्या पण बनवते. आता तुम्ही म्हणाल अगदी सिंपल रोजची ही घेवड्याची भाजी आहे तर ती रेसिपी कशाला शेअर करते, कारण छोट्या छोट्याशाच टिप्स असतात आणि छोटे छोटेसे बदल असतात जे आपण डेलीच्या भाज्यांमध्ये केल्या तर ती खूप छान लागतात, बोरिंग नाही वाटत. कारण कसं होतं ना की आपण रोज काही स्पेशल बनवतो असं काही नाही, पण जे आहे ते आपण थोडंसं ट्विस्ट आणि टर्न करून बनवलं ना की त्याची टेस्ट पण वेगळी लागते, खाताना वेगळेपणा आपल्यालाही जाणवतो. ते कढईमध्ये मी 2 चमचे तेल जास्त गरम करून घेतलं होतं, त्यानंतर जे बटाटे आपण कट केले होते ते अगदी डार्क नाही पण हलका हलका असा कलर येईपर्यंत मी फ्राय करून घेतले. त्यानंतर सेम ऑइलमध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे, त्यानंतर 2 कट केलेले कांदे. अगदी आपल्याला याच्यात फाईन चॉपिंग वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. कांद्याने हलका रंग बदलायला सुरुवात केला की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घाला. तर ह्या आलं लसणाच्या पेस्टमध्ये मी थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे देठ पण मी वाटले होते, त्याच्याने अप्रतिम टेस्ट येते. पण तुमच्याकडे असे नसेल, डायरेक्ट फक्त आलं आणि लसणाची पेस्ट असेल ती यूज केली तरी चालतं. अगदी छान दाणेदार होईपर्यंत आलं लसूण परतून घ्यायचं, मग ह्याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा, 2 मिडियम साईजचे टोमॅटो. पटकन भाजावे म्हणून थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, त्यानंतर मऊ होईपर्यंत हाय फ्लेमवरती हा टोमॅटो परतून घ्यायचा. आता इथे तुम्ही बघत असाल ना कढईमध्ये खाली जे आलं लसूण आहे ना ते चिकटले, तुम्हाला असं ते करपल्यासारखं वाटेल पण ते करपलेलं नाही आहे. ते पुढे बघाल तुम्ही अगदी स्मूथली कढईपासून वेगळं पण होतं. त्यानंतर बेसिक मसाले घालायचे, तुम्हाला जशा टेस्ट आवडतात तशा
इथं गरम मसाला मी ॲड केलेला नाही आहे, तो आपण नंतर करायचा आहे. मसाले परतून घेतले की त्याच्यामध्ये फक्त एक चमचा भरून दही घालायचं, जास्त घालायची गरज नाही. आणि तुम्ही इथे बघा, जसं दह्याचं मॉइश्चर कढईमध्ये गेलं आहे तसं जे चिकटलेला जो मसाला होता, जे आलेलं लसूण होतं, ते आपोआप निघायला लागलं. जसं मॉइश्चर भेटतं ना त्याला, ते तसं आपोआप कढई सोडायला लागतं. त्यानंतर व्यवस्थित हे 2 मिनटं भाजून घ्यायचं, दही अगदी लवकर फ्राय होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, एकदम जास्त नाही पाणी घालायचं, एक अर्धी वाटी पाणी घालायचं. आणि ही ग्रेव्ही पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची. त्यानंतर थोडीशी इथं मी कोथिंबीर ॲड केली आहे, जो आपण फ्राय करून ठेवलेला बटाटा आहे तो घातला आहे. ही बेसिक ग्रेव्ही आहे, तुम्ही कोणत्याही भाजीसाठी जरी ही ग्रेव्ही वापरली तरी चालतं. सोयाबीनची भाजी याच्यामध्ये केलात तरी चालतं, किंवा तुम्ही जर बीन्स केलात ना ह्याच्यामध्ये, तर ही भाजी अप्रतिम होते. मी सेम रेसिपी काल बीन्सबरोबर फॉलो केली होती, म्हणून मी आज घेवड्याबरोबर पण करून बघितलं तर अगदी मस्त झाला होता घेवडासुद्धा. त्यानंतर जो आपण कट केलेला घेवडा आहे तो घालायचा. आणि आता मी ह्याच्यामध्ये गरम मसाला घातला आहे, कारण मी थोडंसं फील केलं की गरम मसाला आपण जितका फ्राय करतो ना तितकी त्याची टेस्ट कमी होते, म्हणून तो जितका आपण कुकिंगमध्ये शेवटी वापरू ना तेवढा त्याचा फ्लेवर जो आहे तो चांगला येतो. त्यानंतर पाणी घालून भाजी शिजवायची. जेव्हा भाजी 50% शिजेल ना, त्यावेळेला त्याच्यामध्ये आपण दाण्याचं कूट घालायचं, कोथिंबीर घालायची. इथे ना तुम्ही सुकं खोबरं जे असं भाजलेलं ते पण घालू शकता, भाजी छान लागते. किंवा कोकणातल्या साईडला जास्त करून ओलं खोबरं असतं खवलेलं, ते वापरलं जातं, त्यानेही भाजी मस्त होते. बस एक वाफ द्यायची भाजीला, एक साईडला वाफ लागते तोपर्यंत मी फटाफट. आता डब्याला बस 2 चपात्या लागतील, सो मी त्या पहिल्यांदा करून घेईन. टिफिन दिलं आहे मी, आणि आपली भाजी बघू शकता अगदी मस्त आहे. टिफिनसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आणि रोजची जी बोरिंग भाजी आहे ना, तशी टेस्ट तुम्हाला ह्या भाजीची अजिबात लागणार नाही, अगदी मस्त लागेल ही भाजी. आणि डबा वगैरे दिल्यानंतर मी ना जी काही भांडी आहेत ना, मी ज्या त्यावेळी थोडी थोडी जरी भांडी असली तरी घासून टाकते, कारण काय होतं माझं बेसिन अगदी छोटंसं आहे, त्याच्यामध्ये मी जर भांडी साठवत राहिली तर ती भरपूर होतात, आणि भरपूर भांडी बघून मग पुन्हा घासायचं टेन्शन येतं. सकाळची जी क्लिनिंगची कामं झाली होती त्यानंतर मी आंघोळ करून आली, चहा ठेवला आहे, आणि आता मी कुकर लावते. जोपर्यंत चहा वगैरे पिऊन होईल तोपर्यंत आरामात कुकर होईल, म्हणजे जेव्हा मी किचनमध्ये पुन्हा येईल पुढचं जेवण करायला, त्यावेळेला मला गॅस स्टोव्ह रिकामा भेटेल. तोपर्यंत जो आपला चहा प्यायचा जो वेळ आहे ना, तो वेस्ट नाही जाणार. मी शेवग्याच्या शेंगेची आमटी बनवते. सो मी डाळीमध्येच टोमॅटो आणि शेवग्याचा शेंगा आणि तिन्ही प्रकारच्या ज्या डाळी असतात ना, तुरीची, मुगाची आणि मसुरीची, ह्या डाळी मी कुकरला लावलेल्या आहेत. त्यानंतर चहा घेतला, आज नाश्ता वगैरे केला नाही, फक्त चहा बिस्किट वगैरे हेच घेतलं. कुकर आपला अजून थंड झालेला नाही आहे, पण तोपर्यंत मी ना इकडे फोडणी तयार करून ठेवते, जेणेकरून जेव्हा कधी थंड होईल कुकर तेव्हा मी डायरेक्ट मी त्याच्यामध्ये डाळ घालेन. सो इथं लसूण, कांदा, हिंग, जिरं, मोहरी आणि थोडीशी कोथिंबीर घालून मी फोडणी आपली तयार केली. त्यानंतर त्याच्यामध्ये आपला लाल तिखट, हळद, थोडासा मसाला घातला आणि पाणी घालून ही जी आपली फोडणी आहे ती आपल्याला शिजायला ठेवायची आहे. फोडणी थोडा वेळ 10 शिजेपर्यंत माझे कपडे थोडेसे धुवायचे होते, सो मी ते पण धुवून आले. इकडे आपला कुकरसुद्धा स्टीम अगदी छान निघून गेली आहे. सो आता कुकरमधला भात काढून ठेवते आणि जी आपण डाळ बॉईल करून घेतली ही डाळ आपल्याला ॲड करायची आहे या फोडणीमध्ये. मसाला असा अगोदर छान शिजवून घेतला ना की माझ्या शेंगा आपण ह्याच्यामध्ये घातल्यात त्या शेंगा मॅश होणार नाहीत. सो मी ह्याच्यामध्ये डाळ घातली, चवीपुरतं मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक उकळी दिल्यानंतर मस्त आपली डाळ रेडी आहे. अगदी खमंग लागते ही डाळ. आणि अद्विकचं ना स्कूल थोड्याच वेळासाठी असतं, म्हणून मी त्याच्यासाठी आज टिफिनमध्ये फ्रूटच पॅक करून देते. सो आपली डाळ बघू शकता अगदी मस्त झणझणी शेवग्याच्या शेंगांची आमटी रेडी झालेली आहे. अद्विक गेल्या स्कूलला, त्याचे बाबा सोडायला गेले, नंतर मी घ्यायला जाईन. आणि आता मी तुमच्याशी एक अगदी समर ॲप्रोप्रिएट अशी रेसिपी शेअर करते. मस्त आता बाजारामध्ये छान छान कैरे यायला लागले आहेत, आंबेसुद्धा आलेत, पण अजून आंबे खायची अशी इच्छा नाही होते, कारण तो जो मेन सीझन असतो ना तो नाही आलेला. सो म्हटलं कैरे आलेत, सो हे ना मिस्टर परवा दिवशी तोतापुरी जी आपली कैरे असते ना ते घेऊन आले होते. सो त्याची म्हटलं मस्त अशी चटणीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. टिफिनमध्ये सुद्धा जे खानावळीचे टिफिन आहेत त्यांनासुद्धा देता येईल. सो इथे ना मी हा आंबा जो कट करून घेतला आहे, बाकी जी काही ह्या चटणीसाठी प्रिपरेशन लागेल ती मी इथे करून ठेवलेली आहे. आणि अगदी झटपट बनते ही रेसिपी, तुम्हाला बिलकुल नाही वेळ लागणार. बस 10 जे काही शिजायला वेळ लागेल तेवढाच लागेल, आणि तुम्हाला एक 5 ही कैरी कट करायला वेळ लागेल, बस इतक्याच वेळ लागेल. म्हणजे कमीत कमी 15-20 तुमची मस्त चटणी बनून रेडी होईल. सो इथे मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला,
थोडेसे मेथीचे दाणे, जे आपले ऑनियन सीड असतात ना जे कलोंजी म्हणतो ती घालायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी बडीसोप घातली आहे. गॅस बंद केलेला आहे कारण तेलामध्ये हे सगळे मसाले चांगले फ्राय होतील. त्यानंतर थोडीशी हळद, 1.5 चमचा म्हणजे जो छोटा चमचा असतो ना मसाल्याच्या डब्यातला, तेवढा मी धण्याची पावडर घातली, गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जशी चटणी हवी असेल ना तसं तुम्ही लाल तिखट घालू शकता. ही ना चटणी थोडीशी आंबट, गोड, तिखट अशा मिक्स चवीची आहे, अप्रतिम लागते. मसाला अजून थोडासा परतून घेतला, गॅस बंदच आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये आपण जी कैरी कट केलेली ती घातलेली आहे. पाणी घालायचं जेवढी कैरी बुडेल तेवढं. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि 1/4 कप मी ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. त्यानंतर मी आता गॅस सुरू करते आणि 10 मिनटं शिजवायचं आहे फक्त. आपल्याला आंबा कैरी अगदी छान शिजते बघू शकता आणि दाटसरपणासुद्धा मस्त येतो. जसे आपण थंड करतो ना ह्या चटणीला तसतशी अजून दाटसरपणा येतो. तुम्हाला घरात कधी भाजी नसेल, कधी वेळ नसेल करायला, त्यावेळेला फक्त भाकरीबरोबर, चपातीबरोबर ह्याच चटणीबरोबरच तुम्ही खाल, इतकी मस्त लागते ही चटणी. आता तुम्ही बघत असाल ना क्लिप, ही क्लिप आहे संध्याकाळची, कारण चटणी वगैरे बनवली त्यानंतर मी टिफिन देऊन आले, माझ्या मैत्रिणीकडे गेले होते. सो तिला पण मी थोडीशी चटणी दिली, टिफिनमध्ये दिली आणि बस आता एवढी शिल्लक राहिली आहे. सो जेवढी शिल्लक राहिली आहे ती ना मी चटणी आता भरून फ्रीजमध्ये ठेवेन. तुम्ही जर बाहेर ठेवलात रूम टेम्परेचरवरती तर 5 ते 6 दिवस अगदी छान टिकते. फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी महिनाभरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. मस्त आणि अप्रतिम लागते चटणी. सो ही रेसिपी मस्ट ट्राय आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तो असा चटण्या, लोणची वगैरे आपण नेहमी करतोच आणि हे अगदी झटपट आहे. सो हा व्हिडिओ इथेच एंड करते आहे मी. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग, टेक केअर, बाय बाय.